चॅप्टर 2. आदित्यनं दरवाजा उघडला. तो बाहेर जाण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट दिसत होते. सायलीनं हात मुठीत घट्ट पकडले. त्याच्याकडे वळून हलकसं हसत म्हणाली, हाय मिस्टर शिर्के. त्याच्या प्रतिसादाची वाट न पाहता ती सरळ आत गेली आणि कागदपत्र मिहीर समोर ठेवले. मिहीर आपल्या प्रशस्त आणि आलिशान ऑफिसमध्ये खुर्चीत मागे रेलून बसला होता. त्याचा महागडा सूट आणि टाय त्याच्या भारदस्त व्यक्तिमत्वाला अजून उठाव देत होते. सायलीच्या नजरेत काही क्षण तो अडकून राहिला. हा तोच सूट आहे का जो त्याने काल रात्री घातला होता? तो बदलला कधी? ही शंका गिळून सायलीनं नजर खाली घेतली आणि थंडपणे म्हणाली, मिस्टर देशपांडे हे मार्केटिंग डिपार्टमेंटकडून आले आहे. प्लीज यावर सही करा. मिहीरनं भावनारहित चेहऱ्यानं कागदपत्रांवर सही केली. स्वाक्षरी घेताच सायली तिथून निघून गेली. बाहेर जात असताना आदित्य अजूनही उभा होता. सायली दिसेनाशी होताच आदित्य हलक्या आवाजात मिहीरला म्हणाला, शा, तुला वाटतं तिने ऐकलं असेल? मिहीर निर्विकार नजरेनं त्याच्याकडे बघत राहिला. त्याला आदित्य काय बोलतोय याचं काहीही देणं घेणं नव्हतं. सायली त्याच्यासाठी नेहमीच एक शांत, आज्ञाधारक मुलगी होती. तिने कधीच मत्सर केला नाही, हट्ट केला नाही. त्याच्या दृष्टिकोनातून तिने फक्त आज्ञाधारक राहावं आणि तो तिला योग्य तो सन्मान देईल. लिफ्टमध्ये सायलीने खोल श्वास घेतला. तिला रडू आवरायचं होतं, पण डोळ्यांतून अश्रू ओघळलेच. तिला वाटलं होतं 2 वर्ष पुरेशी असतील त्याला माझं प्रेम समजून घेण्यासाठी. पण आता तिला जाणवलं की हे फक्त एक स्वप्न होतं. मिहीरच्या आयुष्यात ती केवळ दुसऱ्या क्रमांकावर होती. पहिलं स्थान कायमच लावण्याचं होतं. लिफ्ट थांबली. सायलीने झटकन डोळे पुसले. चेहरा जरा फिक्कट दिसत होता, पण ती अगदी सामान्य असल्यासारखी बाहेर पडली. ती सरळ ब्रेक रूमकडे गेली, एक गरम चहा बनवण्यासाठी. पण तिथे असलेला कर्मचारी तिच्याबद्दलच चर्चा करत होते. ऐकलं का, लावण्या जोशी परत आलीये. ती कोण आहे? एकमेव वारस आणि जागतिक दर्जाची डिझायनर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीच एकमेव मुलगी आहे जिने मिस्टर देशपांडेसोबत जाहीररित्या नातं स्वीकारलं होतं. मग त्यात विशेष काय? लोक तर म्हणतात सायली आणि मिस्टर देशपांडे यांच्यात काहीतरी आहे. सायली, ती फक्त त्याच्या पैशांसाठी आहे. त्याने कधीही तिला गर्लफ्रेंड म्हणून स्वीकारलेलं नाही. ती समजते काय स्वतःला? सायली दारात उभी राहून हे सगळं ऐकत होती. सगळ्या जगाला सत्य माहिती होतं, फक्त तिलाच ते उशिरा समजलं. मिसेस देशपांडेला अखेर तिच्या स्वप्नातून जाग आली वाटतं. एक ओळखीचा उपहासात्मक आवाज ऐकू आला. सायलीनं वळून पाहिलं. ज्योती नाईक, मिहीरची आत्ते बहीण. तिने सायलीला नेहमीच तुच्छ लेखलं होतं. सायलीला वाद घालायचा नव्हता. तिने बाहेर पडायचं ठरवलं, पण ज्योतीनं वाट अडवली. लावण्या परत आलीये. आता मिहीर तुला तुझ्या मूळ जागी पाठवेल. ज्योतीनं दुष्ट हसत म्हटलं. सायली गप्पच राहिली. ज्योती अजून पुढे म्हणाली, मी ऐकलंय तू बिछाण्यात चांगली आहेस म्हणे. तुला काही पैसे कमवायचे असतील तर मी काही लोकांची ओळख करून देऊ शकते. सायलीचा संताप अनावर झाला. ती थंड आवाजात म्हणाली, मिस नाईक, हे ऑफिस आहे, कोठा नाही. तुला अशा व्यवसायात रस असेल तर योग्य ठिकाणी जा. तू. ज्योतीला तिच्या शब्दांचा अर्थ उमगला आणि तिचा चेहरा लाल झाला. क्षणाचाही विलंब न लावता ज्योतीनं हातातील गरम कॉफी सायलीच्या अंगावर ओतली. आह! सायलीच्या हातावर कॉफी सांडली आणि त्याला लालसर फोड आले. हे काय केलंस? वेड लागलंय का तुला? सायली वेदनांनी कुरकुरली. आजूबाजूच्या लोकांनी हे पाहून चकित होऊन बघायला सुरुवात केली. ज्योतीनं सायलीचा अपमान करायचा निर्धार केला होता. ती मोठ्यानं ओरडली, हे बघा, हिला वाटतं ती मोठी झालीय, पण सत्य हे आहे की ती एक अनाथ आहे. कोणीही तिला स्वीकारणार नाही. सायलीच्या हृदयाला खोलवर वेदना झाल्या. क्षणाचाही विलंब न लावता तिने एक जोरदार चापट ज्योतीच्या गालावर मारली. संपूर्ण खोलीत सन्नाटा पसरला. तू मला मारलंस? ज्योतीनं आश्चर्यानं विचारले. सायलीनं तिला थंड नजरेनं पाहिलं आणि म्हणाली, हो, तुला थोडी शिस्त शिकवायची गरज आहे. ज्योती रागानं लालबुंद झाली आणि सायलीच्या अंगावर धावून गेली.
पण सायली तयार होती. तिनं ज्योतीचा हात घट्ट पकडला आणि जागीच रोखलं. ज्योती तिच्या पकडीत तडफडत होती. "बास!" आवाज आला आणि सगळ्यांनी मागे पाहिलं. मिहीर तिथे उभा होता. ज्योती लगेच हमसून रडू लागली. "मिहीर, हिनं मला मारलं!" मिहीरने थंड नजरेने सायलीला पाहिलं. तो तिच्याकडे पाहत म्हणाला, "सायली, कंपनीच्या नियमांची तू अवहेलना केली आहेस." त्याचा निर्दयी आवाज ऐकून सायली सुन्न झाली. कोणातच इतकी हिंमत नव्हती तोंडून आवाज काढायची. जेव्हा ती देशपांडे ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये रुजू झाली होती, तेव्हा मिहीरने तिला बजावले होते की इथे तिची एकही चूक खपवून घेतली जाणार नाही. आता कुठे तिला मिहीरचे बोलणे समजले. ती अजूनही उत्सुक होती हे जाणून घेण्यासाठी की मिहीरने ज्योतीचे कटू शब्द ऐकले की नाही, की फक्त तो असं भासवत होता की त्याने काहीच ऐकले नाही. तिची अवहेलना पाहणे त्याला आत्मिक समाधान देत होते का? मिहीरचा तो थंड अवतार पाहून जे एम्प्लॉईज त्यांच्या अवतीभोवती होते ते तिथून क्षणात गायब झाले. काही जे निडर होते ते लांबूनच चाललेला तमाशा पाहत होते. अखेर इतका चांगला तमाशा कोण चुकवेल? मिहीरची ती भेदक नजर पाहून सायलीचा थरकाप उडाला. तिने हळूच स्वतःला चिमटी काढली, आपल्या मनात दाटणारी भीती घालवण्यासाठी, आणि आता ज्योतीकडे वळाली. काही क्षण स्तब्ध राहिल्यावर ती म्हणाली, "माफ करा मिस. नाईक देशपांडे ग्रुप ऑफ कंपनीजची एक एम्प्लॉय म्हणून तुम्हाला चापट मारणे हे फार चुकीचे होते." कुटील हसून ज्योती म्हणाली, "फक्त छोटीशी माफी मागितल्यावर मी तुला जाऊ देईन असा विचार तू मुळीच करू नकोस. मी तुला..." सायलीनं तिचं बोलणं मध्येच कापले. "मी तुम्हाला कानाखाली लगावली यात कंपनीचं काहीच नाही. मी ही चापट एक कर्मचारी म्हणून नाही तर एक माणूस म्हणून मारली आहे." आणि ती सरळ बाहेर पडली. ज्योतीची तळपायाची आग मस्तकात गेली. आजवर कधीच कोणी तिचा इतका भयंकर अपमान केला नव्हता. कायम तीच दुसऱ्यांचा करायची, त्यामुळे आज तिला चांगल्याच मिरच्या झोंबल्या होत्या. तिचा राग इतका विकोपाला गेला होता की आत्ताच सायलीचे तुकडे तुकडे करावे असं तिला वाटू लागले होते. सायली गेली त्या दिशेला बोट करत ज्योती ओरडून म्हणाली, "मिहीर, ऐकलंस ना? त्या बाईने आता काय म्हटलं ते? तिने माझ्या कानाखाली मारली तरीही इतक्या घमंडीनं बोलत होती. आत्ताच्या आत्ता तिला परत बोलव. मला सुद्धा तिला कानाखाली मारायची आहे. जोवर ती रडत माझ्याकडे भीक मागत नाही तोवर." मिहीर सायलीच्या नाजूक कृश पाठीकडे पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर गूढ भाव उमटले. "बस," त्याने थंड आवाजात म्हटले आणि हात उंचावला. ज्योती, जी सतत कटकार स्थानात रमलेली होती, तिला वाटले की मिहीर सायलीची बाजू घेत नाही. तिला खात्री होती की मिहीर सायलीला अजिबात किंमत देत नाही. ती दात ओठ खात म्हणाली, "पुढच्या वेळी मी कुणाला तरी पाठवेन तिला धडा शिकवण्यासाठी." "ज्योती!" मिहीरचा आवाज आणि त्याच्या डोळ्यातील थंड कटाक्ष एकाच वेळी प्रचंड ताकदीचा होता. ज्योतीला थरकाप उडाला. मिहीरने गंभीर आवाजात सांगितले, "हे शेवटचं सांगतोय. आज इथे काय झालं हे विसर आणि सायलीपासून दूर राहा." त्याच्या प्रभावी अस्तित्वाने ज्योतीच्या घशाला कोरड पडली. तिच्या मनातल्या साऱ्या विषारी कल्पना एका क्षणात नाहीशा झाल्या. ती अडखळत म्हणाली, "ठीक, ठीक आहे." मिहीरने तिला थंड नजरेने पाहिले आणि आदर्शकडे वळून म्हणाला, "आजपासून गैरसमजुती पसरवणाऱ्या लोकांना इथे प्रवेश नको." ज्योती त्याच्या शब्दांचा अर्थ समजून घेण्याच्या प्रयत्नात होती. तिला वाटले की मिहीर दुसऱ्या कोणाबद्दल बोलतोय. ती स्मित करत म्हणाली, "छान निर्णय. ही एक मोठी कंपनी आहे. प्रत्येकालाच प्रवेश मिळता कामा नये." आदर्शने मिहीरकडे पाहून मान हलवली आणि नंतर ज्योतीकडे पाहत बाहेरचा रस्ता दाखवला. "मिस नाईक, कृपया या मार्गाने बाहेर चला." तेव्हा ज्योतीला कळले की मिहीर ज्या गैरसमजुती पसरवणाऱ्या लोकांबद्दल बोलत होता त्यात तीच समाविष्ट होती. तिने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण आदर्शने तिला थांबवले. क्षणात सुरक्षारक्षकांनी तिला बाहेर काढले. कुणीही दयामाया दाखवली नाही. तिचा संघर्ष निष्फळ ठरला. दरम्यान सायली आपल्या कार्यालयात परतल्यानंतर कपडे बदलत होती. मिहीरने तिला काही क्षणांपूर्वी दिलेल्या थंड नजरेचा विचार करताच तिच्या मनात दुःखाचा मळप पसरला.
थोड्याच वेळात कामाची वेळ संपला. सायलीने आपली बॅग उचलली आणि बाहेर जाण्यासाठी निघाली. पण आदर्शनी तिला अडवले. मिस्टर देशपांडेला काही महत्त्वाचे काम आहे म्हणून त्यांनी मला सांगितले की मी तुम्हाला घरी सोडावे. सायलीने क्षणाचाही विचार न करता त्याचा प्रस्ताव नाकारला. ती पूर्वी मूर्ख होती, पण आता परिस्थिती स्पष्ट दिसत होती. मिहीरच्या दृष्टीने ती फक्त एक तुच्छ व्यक्ती होती. जो माणूस तिच्या आजीला भेटायला तिच्यासोबत जाण्याचे वचन पूर्ण करू शकला नाही, तो तिची अजिबात काळजी करत नाही हे तिला उमगले. ती थेट रुग्णालयात पोचली. आत गेल्यावर तिने पाहिले की परिचारिका तिच्या आजीला जेवण भरवत होती. सायलीने पुढे जाऊन ते काम स्वतः स्वीकारले. तिच्या आजीने आयुष्यभर गावाकडे शांत जीवन जगले होते. पण मागच्या महिन्यात झालेल्या वैद्यकीय तपासणीत तिच्या पॅनक्रियासंबंधी काही समस्या आढळल्या होत्या. सायलीने तिला शहरात आणून उत्तम उपचार द्यायचे ठरवले होते. तिच्या आजीला अजूनही तिच्या आणि मिहीरच्या लग्नाबद्दल काहीच माहीत नव्हते. ती आज तिलाही गोड बातमी द्यायच्या तयारीत होती, पण आता त्याची गरज उरली नव्हती. सायली तिच्या आजीच्या झोपेची वाट पाहत बसली. मग हळूहळू उठून बाहेर आली. ती रस्त्यावर उभी राहून टॅक्सीची वाट पाहत होती. तेव्हाच लांबून एक काळसर आलिशान कार रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबली. सायलीच्या डोळ्यांत आनंद चमकला. ती कार मिहीरची होती. तो तिला घरी घेण्यासाठी आला होता का? त्या क्षणी तिला आपले सर्व दुःख विसरल्यासारखे वाटले. कदाचित तिने चुकीचा अंदाज बांधला होता. कदाचित मिहीरला तिची खरंच काळजी होती. सायली आनंदानं त्याच्याकडे चालत जाऊ लागली, पण तिने अचानक आपली पावले थांबवली. मिहीर कारच्या दुसऱ्या बाजूला गेला आणि त्याने एका स्त्रीला बाहेर काढले. त्याच्या चेहऱ्यावर काळजी आणि सहानुभूती स्पष्ट दिसत होती. सायलीच्या चेहऱ्यावरील हास्य क्षणात नाहीसे झाले. तिचे हृदय धडधडू लागले. त्या क्षणानं तिच्या सर्व आशेचा चुराडा केला. मिहीर ड्रायव्हरच्या सीटवरून उतरला.